नमस्कार, प्रुडंट मीडियावर तुमचं स्वागत आहे। एक असा आवाज जो प्रत्येक रसिकाच्या मनामध्ये बसलेला आहे आणि तो आवाज अगदी आम्ही लहानपणापासून तिचा आवाज ऐकत आलेला आहे आणि अशा व्यक्ती आज आमच्या समोर आहेत, त्या म्हणजे आर्या आंबेकर। नमस्कार आर्याजी, प्रुडंट मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे। काही गोष्टी अशा आहेत की ज्या लोकांना माहिती आहेत आणि लोकांना माहिती पण नाही, पण तुमच्या तोंडातून एकदा आमच्या गोव्याच्या रसिकांना तुमचा आवाज ऐकायचा आणि म्हणजे तुमच्या मनातल्या गोष्टी पण ऐकायच्या। एक म्हणजे असं सारेगमप लिटल चॅम्प हा कार्यक्रमातून तुम्ही अगदी प्रसिद्धीच्या लोकांमध्ये आलात आणि तो प्रवास अगदी तुम्ही कशा प्रकारे म्हणजे प्रवास अगदी करताना तुम्हाला कसं कळालं की बाबा आपण लिटल चॅम्पमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला कोणाचा सपोर्ट मिळाला आणि तुम्ही त्यासाठी कार्यक्रममध्ये पुढे जाऊन तुम्ही जो प्रवास संपेपर्यंत तुम्ही प्रसिद्धी मिळाली तो कसा एक मार्ग आहे? मी असं म्हणेन की हे सगळं जे काही सारेगमपचा अख्खा प्रवास होता, इट ऑल हॅपन बाय ऍक्सिडेंट। कारण मी मुळात गायिका होईल हेच मी कधी ठरवलं नव्हतं, त्यामुळे सारेगमपमध्ये भाग घ्यायचा की नाही हे ह्याचा सुद्धा विचार दूरपर्यंत आमच्यापैकी कोणाच्याच घरच्यांच्याही मनात नव्हता। पण ह्या जेव्हा ऑडिशन्स डिक्लेअर झाल्या तेव्हा मी नागपूरला होते आणि खूप काय काय आजीकडे मजा करत होते, पोटपूट वगैरे खाऊन आवाज पण खराब झाला होता। पण माझ्या आईची मैत्रीण म्हणाली की अशा अशा ऑडिशन्स डिक्लेअर झाल्या आहेत आणि आर्या छान गाते, तर तिला पाठवून बघ, जर झालं सिलेक्शन तर वेल अँड गुड, नाही झालं तर अनुभव मिळेल। सो आई बाबांनी पण असं ठरवलं की लेट्स गिव्ह इट अ चान्स आणि मग मी अशीच ऑडिशनला गेले होते आणि एका पुढे एक ऑडिशनला सिलेक्ट होत गेले। तुमचं एक जीवनातलं पहिलं असं ऑडिट म्हणजे गाणं अगदी रसिकापर्यंत पोहोचला तर कुठलं असं गाणं असतं? आय थिंक सारेगमप ह्या अख्ख्या पर्वालाच लोकांनी फ्रॉम द व्हेरी बिगिनिंग खूप डोक्यावर उचललं आणि दॅट वॉज द फर्स्ट सीझन ऑफ सारेगमप लिटिल चॅम्प्स मराठी। सो तसं लोकांना उत्सुकता खूप होती, त्यामुळे त्याला खूप जास्त ऑडियन्स म्हणतो आपण, TRP म्हणतात तसं खूप मिळाला आणि त्याच्यामुळे जे काही गाणं मी गाईन ते लोकांपर्यंत इझिली पोहोचलं। कारण खूप मी असं ऐकलंय, तेव्हा तर आम्हाला काहीच कळायचं नाही कारण आम्ही मुंबईतच राहायचो सगळेजण, पण असं मी ऐकलंय की हे जेव्हा जेव्हा जे एपिसोड टेलिकास्ट व्हायचे तेव्हा तेव्हा रस्त्यावरही शांतता असायची। इतकं त्याला छान ऑडियन्स मिळाला आणि खूप छान, त्यामुळे प्रत्येकच गाणं लोकांपर्यंत पोहोचलं। त्यानंतरचा प्रवास जेव्हा तुम्ही फर्स्ट रेकॉर्डिंग जर केलं अगदी स्टुडिओमध्ये, तर त्यावेळेला तुम्हाला अगदी पिक्चरसाठी मला गायन करण्याचा जेव्हा कसा अनुभव म्हणजे तुमच्या याच्यातून लगेच बाबा आपण जेव्हा स्टेज शो केला लगेच स्टुडिओमध्ये गेलो त्यावेळेला कसं काय म्हणजे अनुभव वेगळा असेल ते नाही, तुम्ही व्हेरी फ्रँक, आमच्याकडे ना गेल्या 4 पिढ्यांपासून गाणं आहे। माझी पणजी, आजी, आई, मी गाणं खूप घरात असल्यामुळे मी आईचे किंवा असे आईचे लाईव्ह शोजला तर मी जायचेच लहानपणी। सो लाईव्ह शोज काय असतात वगैरे हे मला माहिती होतं आणि सारेगमपच्या आधीच मी आय थिंक खूप 7-8 वर्षाची वगैरे होते, तेव्हा माझ्या आजीने संगीतबद्ध केलेल्या एका अल्बममध्ये मी एक सोलो गाणं गायले होते। दॅट वॉज माय फर्स्ट रेकॉर्डिंग, इट हॅपन्ड वे बिफोर सारेगमप आणि खूप लाईव्ह शोज सुद्धा त्याच्या आधी मी केले होते, त्यामुळे दॅट वॉज इन द फर्स्ट टाइम आय परफॉर्म, म्हणजे आफ्टर सारेगमप असं नाही। एका इंटरव्ह्यूमध्ये पाहिलं की तुम्ही तुमच्या वडिलांप्रमाणे डॉक्टर व्हायचा खूप प्रयत्न केला होता आणि त्यासाठी तुम्ही शिक्षणासाठी पण पुढे प्रयत्न केला, पण एक बघितलं तर तुम्ही शिक्षणाच्या याच्यातून डॉक्टर एक तुमची एक मार्ग म्हणजे तुम्ही करायचा विचार होता, पण तोच सोडून तुम्ही लगेच गायकामध्ये आलात आणि त्याच्यानंतर अभिनेत्री म्हणून आम्ही तुम्हाला पाहिलं। म्हणजे हा अचानकपणे डायव्हर्ट कशी परिस्थिती झालेली आहे? म्हणजे तुम्ही अगदी डॉक्टर होण्याची मला इच्छा झाला आणि जाऊन गायिका झाला आणि लगेच तुम्ही एक अभिनेत्री झाला, पण तो पहिला जो पिक्चर जो होता तो सगळ्यांसाठी आवडला आणि तो अगदी विचित्र म्हणजे कसं की तुम्ही म्हणू शकता अचानक अरे ही गायिका कसा प्रवास म्हणजे तुम्हाला कसं वाटलं तो पहिला? गायिकेचा प्रवास तर मी जसं म्हटलं तसं बाय ऍक्सिडेंटच झालं, कारण खरंच डॉक्टर व्हायचंच मनात होतं आणि गायिका होण्याचं तर कधी स्वप्न सुद्धा बघितलेलं नव्हतं। पण सारेगमप नंतर आय गॉट दॅट डिरेक्शन की आपण ह्याच्यात करिअर करू शकतो असं मला जाणवलं। त्याच्यानंतर मी आर्ट्स घेतलं आणि इकॉनॉमिक्समध्ये ग्रॅज्युएशन केलं आणि पोस्ट ग्रॅज्युएशन म्युझिकमध्ये केलं। सो गाणं एकीकडे तसं सुरूच होतं आणि अभिनयाचं
आय हॅड नो एक्सपिरियन्स. मी त्यांना सांगितलं, म्हणजे तसं सांगितलं होतं की माझं शिक्षण सुरू आहे, त्यामुळे मला नाही जमणार ॲक्टिंग वगैरे करायला. पण मग एका पॉईंटला ते म्हणाले, मी आता 3 वर्ष तुझ्यासाठी थांबलोय, आता तुझं शिक्षण संपलं असेल. आणि तेव्हा माझं ग्रॅज्युएशन खरंच संपलं. आणि मग ते म्हणाले की हे मी तुझ्याकडनं, तुला खरं तर काही अभिनयच करायचा नाही, तू जशी आहेस तसंच ते कॅरेक्टर आहे, त्यामुळेच मी तुला विचारतोय. आणि बाकी अभिनय जर करायला लागला तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी तू माझ्यावर सोपव. सो तशी फिल्म झाली. एक प्रकारे तुम्ही मराठी सिनेमात एकामागे एक दोन केला वाटतं, एकच आहे. पण त्याच्यानंतर तुम्ही आता परत आणि कुठल्या पिक्चरमध्ये तुम्हाला सही वगैरे झाले, म्हणजे तुम्ही करण्याचा विचार केलेला आहात का? मला आवडेल करायला, जर का त्या फिल्ममध्ये काहीतरी छान म्युझिकल एलिमेंट असेल, कारण गाणं हे माझं मुख्य प्रोफेशन आहे. सो द फिल्म हॅज टू हॅव सम कनेक्शन टू म्युझिक असं मला वाटतं. सो तसं काही गाण्याचं छान संगीताशी संबंधित रोल आला तर आय वुड लव्ह. तुमचं कुठलं आवडतं गाणं आहे जे तुम्ही प्रत्येक वेळेला गुणगुणत असता आणि ते प्रेक्षकांना सुद्धा गुणगुण तुम्हाला सांगावंच वाटतं, तर कुठलं गाणं असतं? असं एक गाणं तर नाहीये. गायिकेला तुम्ही हा प्रश्न विचारता. नाही, पण काही पण एक असतं, शेवटी आपण काय झालं की आपल्या तोंडात एक असतं काय पण आवडतं आहे असं एक तरी कुठलं असं तुमचं आवडतं? असं कुठलं एक गाणं माझ्या डोक्यात येत नाही. आता मला जी गाणी परफॉर्म करायची आहेत ती जास्त माझ्या डोक्यात. ओके. तुमच्या प्रवासामध्ये खूप काही तुम्हाला अचिव्हमेंट मिळालं असेल, तुम्हाला खूप जण दाद पण दिली, असं कुठलं असं अचिव्हमेंट दाद असेल जे तुम्हाला बऱ्यापैकी आठवण राहिलं आणि तुम्हाला त्याच्यावर खूप बरं वाटलं असेल तुम्हाला? सारेगमपमध्ये असताना खूप म्हणजे 12-13 वर्षांपूर्वी हृदयनाथ मंगेशकर आले होते आणि त्यांनी आम्हाला प्रत्येकाला गाणं शिकवली होती. शिवकल्याण राजावरच एपिसोड होता आणि त्यांनी आम्हाला गाणी शिकवली होती. आणि तेव्हा त्यांनी खूप मला सांगितलं होतं की तू खूप छान गायिका आहेस, तू सुरेल गातेस. आणि हे मंगेशकर कुटुंबापैकी कोणाकडून तरी ही दाद येणं हे खूप माझ्यासाठी मोठं, इट वॉज व्हेरी व्हॅल्युएबल फॉर मी दॅट टाइम ऑल्सो. इट मीन्स समथिंग टू मी इवन टुडे. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या मी संगीतकारांकडे मी गायले, अवधूत दादा असो, अवधूत गुप्ते, अशोक पत्की, सलील कुलकर्णी, अजय अतुल, सगळ्यांकडे ज्यांच्याकडे गायले त्यांच्या मनाप्रमाणे ते माझ्याकडनं जे गायलं गेलं त्याच्यावरती मला त्यांचं जे ॲप्रिसिएशन होतं, दॅट ऑल्सो मीन्स अ लॉट टू मी. माझी आई जी माझी गुरु आहे तिच्याकडनं येणारं ॲप्रिसिएशन ऑल्सो मीन्स सो मच टू मी. अँड ऑफकोर्स सगळ्या ऑडियन्सनी जे काही माझ्या प्रत्येक गाण्याला दाद दिली आहे ती तर माझ्यासाठी लाख मोलाची आहे. म्हणजे त्यांच्याकडनं येणारं प्रत्येक ॲप्रिसिएशन माझ्यासाठी इट मीन्स सो मच टू मी. तुम्ही खूप लहान वयात आपलं अचिव्हमेंट करून घेतलं, कारण सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळाल्यासारख्याच आहेत त्या, कारण त्या गोष्टी मिळवण्यासाठी खूप स्ट्रगल केलं जातं. पण एवढं सगळं मिळालं तरी पण तुम्ही आपल्या जमिनीवर पाय धरून आहात. पण अशाच गोष्टी जे स्ट्रगल करतात त्या लोकांसाठी तुम्हाला काही सांगावंसं वाटतं का? कारण लहानापासून मोठे वयस्क लोक तुम्हाला ऐकतात, त्याप्रमाणे तुम्ही कोणाला असं म्हणजे जे कोण स्ट्रगल करतात त्यांना काही थोडक्यात काही सांगायचं आहे का? मला फ्रँकली असं वाटत नाही की मी इतकी मोठी आहे की मी असं काही टिप्स वगैरे देऊ शकेन या बाबतीत. कारण मीच अजून खूप माझ्या आयडल्सच्या, माझ्या आईबाबांच्या टिप्स ऐकून माझं काय म्हणतात सुरू आहे करिअर सध्या. पण एवढंच मी सांगेन की कन्सिस्टन्सी मॅटर करते खूप, आणि खूप लवकर गिवअप न करता कन्सिस्टंटली एफर्ट्स करत राहिले पाहिजे. सो इट विल लीड यू समवेअर. तुम्ही मराठी सिनेसृष्टीत आहातच, गेलात बॉलिवूडमध्ये समजा तर तुम्हाला संधी मिळाली, कुठल्या हिरोबरोबर तुम्ही काम करायला? बॉलिवूडमध्ये मला गायला खूप आवडेल. तरी पण संधी आली तर वाटेल कोणाशी? शाहिद कपूर इज माय फेवरेट ऍक्टर, रणवीर सिंग. पण माझी इच्छा खूप आहे की बॉलिवूडमध्ये मला गायला संधी मिळाली. अच्छा, तुम्हाला गायला संधी, पण अजूनपर्यंत अजून संधी येईल तुम्हाला त्याच्याबद्दल काय तुमचं? कारण तुमच्या मागे रसिकांचा मोठा साथ आहे आणि आशीर्वाद आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळत राहणार. तर जाता जाता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा की जे आजकाल स्ट्रगलमध्ये लागलेले आहेत, जी लहान मुलं आहेत किंवा जी गायन क्षेत्रामध्ये सध्या कॉम्पिटिशन वाढलेलंच आहे, त्याप्रमाणे कॉम्पिटिशन करत ती मुलं पुढे चाललेली आहेत आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये खरे गायक जे कोण आहेत मुळात ते शिक्षण घेतात. आणि एका तरी तुम्ही बघितलं असेल की सध्या अल्बम ह्या नावाने कोणी पण काही काढतं, पण त्याच्यावरून तो फेमस पण होतो, पर्सनॅलिटी पण वाढते. पण जे खरे गायक आहेत त्या संदर्भात जो पूर्णपणे त्यांचा प्रवास कधी कधी
त्यांच्या संदर्भातलं आणि जे काय त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की त्या कसं राहावं ऍक्च्युली? सध्याचा अख्खा सिनारिओ ह्या बाबतीतला खूप अनप्रेडिक्टेबल झालाय. म्हणजे आमची पण जी काही चर्चा होते सगळ्या आमच्या लोकांमध्ये, ती पण अशीच असते की काहीच समजत नाही की कुठलं गाणं कधी पॉप्युलर होईल, कधी इन्स्टा रील्स वरती ते ट्रेंड होईल. हे या सगळ्याचे नॉर्म्स आता खूप चेंज झाले. सो असं काही सांगू नाही शकत की तुम्ही खूप खूप गाणं शिकला आहात म्हणून तुमचं गाणं फेमस होईल, किंवा तुम्ही नाही शिकलाय आणि म्हणून तुमचं गाणं फेमस नाही होणार, असं काहीच नाही सांगू शकत. पण तरी आय थिंक मी जे मगाशी म्हटलं ते की तुम्ही जे शिकत राहताय त्याच्याने तुम्हाला आनंद मिळत असेल तर नथिंग लाईक इट. कारण त्या प्रोसेसचाच तुम्ही आनंद घेत राहिलात तर मग तुमच्यासाठी काही हार जीत असं काही नसतं. सो एन्जॉय द प्रोसेस आणि कन्सिस्टन्सी आणि एफर्ट्स मॅटर करतात. एक छोटीशी टिप त्यांच्यासाठी हीच सांगितलं म्हणजे त्याचप्रमाणे तुम्ही स्ट्रगल करत राहा एकाप्रमाणे तुम्ही. एक छोटंसं तुमचं गाणं तुमच्या आवाज सूर लागू देत म्हणजे रसिकांना जर ऐकू देत, म्हणजे गोव्याचे खूप रसिक आहेत ते तुम्हाला ऐकताय अजूनपर्यंत आणि त्यानंतर आता थोडाफार तुमचं आहे. मी रिसेंटली चंद्रमुखी फिल्मसाठी गायलेलं गाणं बाई ग कसं करमत नाही ग, बाई ग कसं करमत नाही, घाव उरी बसला कृष्ण सखा दिसला, अवचित वेणू घेऊन हाता, मनमोहन मन चोरून जाता, सुधबुध हरपून जाई ग, बाई ग कसं करमत नाही, बाई ग कसं करमत नाही, बाई ग. तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज जे तुमचे लाखो रसिक असतील त्याचे लाखोचे करोडो होऊ दे हीच आमची शुभेच्छा. थँक्यू सो मच. थँक्यू.